हा झाडाचा मध आहे ना असं असा कुठं मिळत नाही. मध गाळण्यासाठी मी पातेलं घेतलं, चाळणी घेतली. आता मी हा चमच्यानं काढून घेते. इतक्या मोहळात इतका मध निघाला. हा मध निघाला इतका. आणि त्याचा हा चोथ आहे. हा चोथ्यापासून मला मेण तयार करणार आहे. ही मेण आहे ना, पायाला भेगा पडल्या, त्वचा खराब झाली लावायला. आपण आता हे मेण तयार करण्यासाठी तेल टाकलं, हळद टाकली. त्यात आता मेणाचं हे टाकायचं, चांगलं उकळून घ्यायचं. खाली पातेलं घ्यायचं, पातेल्यात थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाणी घेऊन कपड्यावर हे गाळायचं चांगलं. त्याचं मेण तयार होतं. हे मेण मी तयार केलं. या मेणाचा उपयोग अगोदरच्या स्त्रिया कुंकू लावण्यासाठी करत होत्या. याचा उपयोग आपलं समजा हूट खराब झाली तर हुटाला लावलं तर चालतं. पायाला भेगा पडल्या तर पायाला लावलं तरी पाय नरम होतात.